नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। यंदा जून ते सप्टेंबर महिन्यात सरासरी 96% पाऊस पडणार आहे। दरवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून सामान्यच राहणार आहे, त्यामुळे यंदा देशभरात तुलनेने कमी पाऊस पडणार आहे। तसेच जून महिन्यात देखील सरासरीपेक्षा कमी पाऊस पडणार असल्याचं भारतीय हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय। मान्सून 4 जूनच्या दरम्यान केरळमध्ये दाखल होणं अपेक्षित आहे। 1 जून पूर्वी मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता कमी असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय। अरबी समुद्राकडे बाष्पयुक्त वाऱ्यांचा वेग वाढल्यानं केरळमध्ये 1 जून तर महाराष्ट्रात तळ कोकणात 7 जूनला मान्सून येऊ शकतो, असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय। सध्या मान्सून बंगालच्या उपसागरात असून तो वेगानं प्रगती करतोय। उत्तर भारतात पश्चिमी चक्रवात निर्माण झाल्यानं त्या भागात पाऊस सुरू झालाय। तसेच महाराष्ट्र ते तामिळनाडू भागावर चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे। अरबी समुद्रात बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव वाढल्यानं हा बदल झालाय, असं देखील हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय। दरम्यान राज्यात सरासरी किमान 29 तर कमाल 32 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 29 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 28 तर कमाल 34 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी किमान 27 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 26 आणि 37 इतकं तापमान असेल। सावंतवाडी तालुक्यात किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 28 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 27 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 27 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण सात लाईव्ह।